नमस्कार, माझं नाव डॉक्टर सायली पाटील. यशदा हॉस्पिटलच्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आज आपण छोट्याशा एका विषयावरती बोलणार आहोत. विषयाचं नाव आहे की आपण आपलं IVF क्लिनिक कसं निवडावं. आजकाल इन्फर्टिलिटी हा विषय फार कॉमन झालेला आहे आणि खूप सारे कपल्स आपल्याला मूलबाळ होण्यासाठी सध्या स्ट्रगल करत असतात. दैनंदिन आयुष्यात वर्क रिलेटेड स्ट्रेस म्हणा, फायनान्शियल इश्यूज म्हणा, घरचे प्रॉब्लेम्स म्हणा, ह्या सगळ्या गोष्टींमुळे फर्टिलिटी हा एक मेजर सध्या त्रास झालेला आहे कपल्ससाठी. आणि बऱ्याचशा कपल्सना आजकाल IVF हे प्रोसिजर थ्रू जावं लागतं मूलबाळ होण्यासाठी. तर आपलं IVF क्लिनिक आपण कसं निवडावं ज्याच्याने आपली पुढची संपूर्ण प्रक्रिया मूलबाळ होईपर्यंतची सिम्प्लिफाय होईल. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आपलं IVF क्लिनिक चूज करण्यामध्ये म्हणजे आपले डॉक्टर. आपली सगळी सुरुवात आपल्या डॉक्टरांपासून होते. सो जर आपल्याला आपल्या डॉक्टरांवरती विश्वास असेल, जर आपण आपल्या डॉक्टरांबरोबर आपल्या सगळ्या पर्सनल गोष्टी शेअर करू शकत असू, डॉक्टर आपल्याला सगळ्या गोष्टी जर व्यवस्थित समजून सांगत असतील, तर फर्टिलिटी क्लिनिक असं निवडावं जिथे आपल्याला आपले डॉक्टरांबरोबर कम्फर्ट लेवल खूप चांगली आहे. ह्या डॉक्टरांच्या आधीचे रिझल्ट्स कसे आहेत हे सुद्धा आपल्याला बऱ्याचदा आपल्या कलीग्स, आपले रिलेटिव्सकडून माहिती पडलेलं असतं. सो अशा प्रकारच्या IVF क्लिनिकमध्ये मग आपण आपली नोंदणी करावी. सेकंड इम्पॉर्टंट प्रोसेस, IVF म्हणजे ही एक लांब प्रक्रिया आहे. इट इन्व्हॉल्व्स कपल ऑफ स्टेप्स. सर्वात पहिली गोष्ट सुरुवात होते ती म्हणजे आपली IVFचे स्टिम्युलेशन प्रोसिजर. IVF स्टिम्युलेशन म्हणजे काय? आपल्या अंडकोशामध्ये अंडी असतात. ही अंडी आपण IVFमध्ये इंजेक्शन्स देऊन, जे की 9 ते 11 दिवसांची साधारणतः इंजेक्शन चालतात, ही अंडी वाढवली जातात. एकदा ही अंडी वाढल्यानंतर मग आपल्याला एक इंजेक्शन दिलं जातं ज्याला आपण ट्रिगर इंजेक्शन असं म्हणतो. आणि ह्या इंजेक्शनचा फायदा ही अंडी मॅच्युअर करण्यासाठी वापर केला जातो. एकदा ही अंडी मॅच्युअर झाली की त्याच्या इंजेक्शन द्यायच्या साधारण 36 आवर्स नंतर आपलं एक छोटंसं प्रोसिजर होतं ज्याला आपण ओवम पिकअप असं म्हणतो. ओवम पिकअप म्हणजे काय? जी अंडी तयार झालेली आहे ती एक छोटीशी भूल दिली जाते तुम्हाला आणि एक स्मॉल निडल तुमच्या वजायनामध्ये इन्सर्ट करून ही अंडी बाहेर खेचून घेतली जातात. एकदा ही अंडी बाहेर खेचून घेतल्यानंतर ही अंडी स्पम्सबरोबर एकत्रित केली जातात IVF लॅबमध्ये. स्पम्सबरोबर एकत्रित केल्यानंतर ह्यांच्यातून एम्ब्रियोज फॉर्म केले जातात आणि हे एम्ब्रियोज आजकाल आम्ही फ्रीज करतो. नंतर ज्यावेळेस आपल्याला गर्भपिशवीचं अस्तर किंवा लायनिंग चांगलंच दिसतं, चांगलं वाढून आलेलं दिसतं, त्यावेळेस आपण हे एम्ब्रियोज परत आतमध्ये सोडून देतो, ज्या प्रक्रियेला आपण एम्ब्रियो ट्रान्सफर असं म्हणतो. सो IVF क्लिनिक चूज करताना आपल्याला ह्या प्रत्येक गोष्टी समजून सांगण्यात आल्या आहेत का, आपल्याला त्या समजल्या आहेत का, आणि त्याच्या रिलेटेड ज्या आपल्या मनामध्ये काही क्वेरीज आहेत, ज्या शंका आहेत, ह्या सॉल्व्ह केल्या गेल्या आहेत का, ह्या सगळ्या गोष्टी IVF क्लिनिक चूज करताना अत्यंत महत्त्वाच्या आहेत. तिसरी गोष्ट, IVF हे नाव आपण उच्चारलं किंवा मनामध्ये आलं की आपल्याला सर्वात मोठी भीती कशाची असते, ती म्हणजे आता या सगळ्या प्रक्रियेतून याचा खर्च किती निर्माण होणार आहे. IVF नो डाऊट थोडंसं कॉस्टली प्रोसिजर आहे, पण परंतु मोस्ट ऑफ द पब्लिकच्या रीचमध्ये आहे असं मला वाटतं. फक्त आपल्याला जाणून घेणं गरजेचं आहे की प्रत्येक स्टेपला ह्याची प्रत्येक स्टेपचा खर्च साधारणतः किती होणार आहे. सो IVFला ज्यावेळेस आपण जातो त्यावेळेस लमसम अमाऊंट जनरली देण्याची काही गरज नसते. IVFमध्ये जनरली ॲट ईच स्टेप जो जो खर्च लागणार आहे त्या त्या प्रकारचा खर्च मग IVF क्लिनिक तुम्हाला जनरली डॉक्टर समजून सांगतात आणि तो खर्च तुम्हाला स्टेप बाय स्टेप करायचा असतो. सो कपल्सना एवढा ॲडवाईस राहील की लगेच IVFचं नाव म्हटलं की त्याचा खर्च मनामध्ये किती किती येईल ह्या गोष्टीने घाबरून जाऊ नका. तुम्ही जिथे कुठे क्लिनिकमध्ये अप्रोच करणार आहात त्या क्लिनिकमध्ये या खर्चाचा स्प्लिटअप विचारून घ्या. सो ट्रान्सपरन्सी, कॉस्ट ट्रान्सपरन्सी हा एक मेजर फॅक्टर आहे आपण आपला IVF क्लिनिक निवडण्यामध्ये. चौथी गोष्ट, आपल्याला IVFमध्ये मी तुम्हाला मगाशी कसं समजून सांगितलं की मल्टिपल स्टेप्स इन्वॉल्ड असतात. सो IVF क्लिनिक जनरली असं निवडा जिथे की ह्या सगळ्या गोष्टी म्हणजे स्टिम्युलेशन म्हणा, तुमचे चेकअप्स म्हणा, इंजेक्शन द्यायचं काम म्हणा, अल्ट्रासाऊंड म्हणा, आणखीन
पुढचंही प्रोसिजर जे की आय व्ही एफ पिकअप आणि आय व्ही एफ ट्रान्सफर, ह्या सगळ्या गोष्टी जेव्हा एका रूफखाली होत असतील, एका ठिकाणी होत असतील, तर ते तुमच्यासाठी खूप सोपं जाणार आहे. ह्याच्याने तुमचा वेळ आणि तुमची कॉस्ट दोन्ही सेव्ह होईल. बऱ्याचदा आय व्ही एफ कपल्सना काही छोटी छोटी प्रोसिजर्ससुद्धा लागत असतात, जसं की हिस्ट्रोस्कोपी, लॅप्रोस्कोपी. या पेशंट्सना कधी कधी छोटे छोटे पॉलिप्स आढळून येतात गर्भपिशवीच्या अस्तरामध्ये, किंवा ह्यांना छोटे फायब्रॉइड्स असतात जे की आपल्याला एम्ब्रियो ट्रान्सफर करायच्या आधी काढावे लागतात. कधी कधी आपलं अस्तर वाढवण्यासाठी एक छोटी प्रोसिजर केली जाते ज्याला आपण हिस्ट्रोस्कोपिक मेट्रोप्लास्टी असं म्हणतो. सो ऑल दीज प्रोसिजर्स आर व्हेरी इम्पॉर्टंट, आणि ह्या प्रोसिजर्स केल्यानंतर आपण आय व्ही एफचा सक्सेस रेट इम्प्रूव्ह करू शकतो. जर ह्या हिस्ट्रोस्कोपी आणि लॅप्रोस्कोपी प्रोसिजर्स आपल्याला आय व्ही एफच्याच ठिकाणी जर मिळाल्या तर काय वाईट आहे? आय थिंक हे तर सर्वात चांगलं होईल, कारण यामध्ये आपले डॉक्टर आपल्या ह्या पूर्ण प्रक्रियेमध्ये आपल्यासोबत असतील. सो आपला कम्फर्ट लेवल चांगला असेल, प्लस एक्झॅक्टली ऑपरेशनमध्ये काय करायचं आहे हे सुद्धा व्यवस्थितपणे सांगितलं जाईल. तिसरं, कॉस्टच्या हिशोबाने सुद्धा हा पॅकेज बराच तुम्हाला कम्फर्टेबली अरेंज करून देता येऊ शकतो. सो आय व्ही एफ क्लिनिक चूज करताना असं ठिकाण चूज करा ज्यावेळेस आपल्याकडे ह्या दुर्बिणीच्या शस्त्रक्रियेची उपलब्धता आय व्ही एफ फॅसिलिटीज सोबत मिळेल. ॲडिशनल काही सेंटर्स तुम्हाला मॅटर्निटी फॅसिलिटीजसुद्धा देतात, म्हणजे बाबा प्रेग्नन्सी राहिली तर डिलिव्हरीपर्यंतचीसुद्धा प्रक्रिया किंवा प्रोसिजर्स तुमचे हँडल केले जातात. सो दिस इज जनरली लाईक आयसिंग ऑन द टॉप. जर एकाच ठिकाणी हे सगळं होत असेल तर काय वाईट आहे? आणखीन एक गोष्ट, आय व्ही एफमध्ये, आय व्ही एफ क्लिनिकमध्ये आपला जो सक्सेस रेट असतो तो आपल्या आय व्ही एफच्या लॅबवर खूप अवलंबून असतो, आणि आय व्ही एफ लॅबचं मेंटेनन्स हे खूप महत्त्वाची गोष्ट असते. इन जनरल मी तुम्हाला जस्ट एक सजेशन देईन की ज्यावेळेस तुम्ही क्लिनिक किंवा कुठल्याही हॉस्पिटलमध्ये जाता त्यावेळेस ओव्हरऑल हॉस्पिटल किंवा क्लिनिकचा क्लिनलीनेस या गोष्टीकडे थोडंसं लक्ष द्या, कारण की इन जनरल क्लिनलीनेस गिव्स अ लिटिल काय म्हणतात ते आयडिया अबाउट हाऊ मच क्लीन विल बी द आय व्ही एफ लॅब. आय व्ही एफ लॅब किती स्वच्छ असेल, आय व्ही एफ लॅबचा मेंटेनन्स किती चांगला केला जात असेल, हे तुम्हाला इन जनरल हॉस्पिटल किंवा क्लिनिकच्या मेंटेनन्समधून थोडीशी आयडिया येऊ शकते. लास्ट बट नॉट द लिस्ट, शेवटचा महत्त्वाचा मुद्दा जो डिस्कस करायचा आहे तो म्हणजे डॉक्टर आपल्याबरोबर थोड्या वेळेसाठी असतात. फॉर एक्झाम्पल कन्सल्टेशनच्या टायमिंग्समध्ये किंवा ऑपरेशनच्या टायमिंगला, प्रोसिजर्सच्या टायमिंगला, परंतु आपण आपला बहुतेक वेळ बाकीच्या सपोर्टिव्ह स्टाफबरोबर जात असतो, जो की राईट फ्रॉम द रिसेप्शनिस्ट ते इंजेक्शन्स देणाऱ्या सिस्टरपर्यंत. आणि ह्या सगळ्या व्यक्ती आपल्याला छोट्या छोट्या गोष्टी समजून सांगत असतात, ह्यांच्याबरोबर आपली इंटरॅक्शन सारखी होत असते. आपल्याला छोटे छोटे जर डाऊट्स असतील तर आपण बऱ्याचदा सपोर्टिंग स्टाफला विचारत असतो किंवा अटेंडिंग RMOsना विचारत असतो. सो हे जे कर्मचारी आहेत हॉस्पिटलमधले ह्यांच्याबरोबर पण आपला रॅपो जर चांगला असेल तर ही आय व्ही एफची प्रक्रिया आणखीन सुरळीत होऊ शकते. तुम्हाला तुमच्या पुढच्या फर्टिलिटी प्रवासासाठी माझ्याकडून शुभेच्छा. तुम्हाला काही या व्हिडिओमधले गोष्टी कळाल्या नसतील, काही डाऊट्स क्वेरीज असतील तर तुम्ही नक्की मला लिहून पाठवू शकता किंवा खाली कॉमेंट बॉक्समध्ये टाईपसुद्धा करू शकता. तुम्हाला काही स्पेसिफिक गोष्टीबद्दल जाणून घ्यायचं असेल तर ते सुद्धा तुम्ही मला मेल करू शकता, म्हणजे मी तसे काही एज्युकेशनल व्हिडिओज तुमच्यासाठी नक्की बनवू शकेन. थँक्यू.